तसे काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. म्हणजे खूप दिवसानंतर ब्लॉग येतात. बरेच दिवस येऊकच नाही होतो कारण मॅचचा एक ब्लॉग तुम्ही बघितला असतालात. मॅच आणि क्रिकेटचे चालू होते. माझी तब्येत बरी नाही होती. आता आपली तब्येत बरी झालेली असा आणि बऱ्याच दिवसानंतर आमच्या घराकडे परत एकदा मासे आणि सगळा आणून चालू केलेली आहे. कोकणात राहतो, मासे शिवाय राहू शकत नाही. तर जाऊया आतमध्ये, तुम्हाला मासे दाखवते. आज वेगळ्या प्रकारचे मासे आणलेले. रोज रोज सारखे सारखे तुम्ही बांगडे बघितलं असताना जास्त करणं. आज वेगळे असत, कुठचे असत ते आईकडनं विचारून घेऊया. आणि काम पण चालू होतं, आपण तुमका दाखवते. चला किचनमध्ये जाऊया. हे बघा आई एक सर्व्हिस चालू करून दिलं किचनमध्ये. सेवा किचनमध्ये जेवण करताना गरम जाता, भांडी घासताना डायरेक्ट भांडी घासता ते डोक्यावरती फॅन बसवून दिलं. त्याच्यामुळे कसं आता भांड्या दुपारचं सांगा नको, गरम जाता. हो आमच्याकडे मासे खूप दिवसानंतर तुम्ही आता किचन मधचं ब्लॉग बघत असतालात. कारण आली आम्ही बनवकच नाही, ब्लॉगच बनवू नाही जरा पण. आणि खरं बघू गेलं तर चॅनल आपलं असं ना तर शॉर्ट व्हिडिओसाठीच बनवलेलं असं. हे ब्लॉग आम्ही मध्ये मध्ये टाकतो. पहिले कंटिन्यू तर टाकतच होते, पण आता कामाच्या ह्याच्यात वेळ मिळणार आहे. मग मिनी ब्लॉग्स तर कंटिन्यू असतातच. आणि आपली कढी, ही माशाची कढी मी दाखवते. आता ते कढीतले काय नाही हे बघा. ते बघा, हे सुळे आहेत आणि हे बघे सांगले तिना. हे मासे, या माशाचं नाव तुमका माहिती असला हा तर सांगा. ह्याच्यात थोडी अशी खवळा होती ती बोलली ही बघे. आणि हे आपले पांढरे सुळे असतात, ते टोळ नाही म्हणजे टोळासारखंच, पण तो पांढरा मासा आणि नरम थोडं. हा आता दिव्या आई मदत करता भाजूक मासे. जेवणाला उशीर झालेला कारण दिव्या पुढे जाऊन येता म्हणायचं. हा जेवणाचं टायमिंग आमचं काय उशीरच असतं, त्याचा काय विषयच नाही. हो. इकडे बघा हे रवा फ्राय झालेले आहेत मासे. हे मसाला फ्राय, रव्याचे मी खाणे नाही. आणि कढी असा चालू हा, भात आणि भात कुकरात. आता पप्पा काय बाहेर भाडा घेऊन गेला, थोडे जेवण येईल. पप्पा काय जेवण नाही. यस. आणि दिव्यान काहीतरी खरेदी केला ना लग्नाक जाऊच्यासाठी, ती तुमका दाखवते. हा दिव्याच्या मैत्रिणीचं लग्न असा. हा तुमका माहित असतं अगोदर तुझ्या कामाक होता 2 वर्ष अगोदर मतळीचा असा लग्न असं कामावरच्या. मग तिकडे जाऊचा असा परवा. होय मा परवा. पण घरातला काम आणि इथं काम कसं वाटतात? दोन्ही सेमच. पण पगार जास्ती खाया. टेन्शन फ्री काम खायचं असं मला सांग. जेव्हा कामावर होतस तेव्हा टेन्शन जास्त होता, घराकडे असता काम टेन्शन जास्त. काम म्हणजे असं टेन्शनचा कामात असतं ना काय सर. काय ना स्वतः वाटत तसं काम आणि स्वतःचा बिझनेस. आणि आमच्याकडे पगार पण देतो, कारण कसं त्या काम सोडूक लावलं, त्याच्या बदल्यात म्हटलं आम्ही पगार देतो. म्हणजे कोणाकच असं नाही की पैसे मागूचे लागतील की माका काही वस्तू घेऊच्या. बाबूचे पॅकेजिंग करता त्याचे पैसे त्याचे ठरलेले आहेत, रोजचं ठरलेला. बाबूचं पगार वेगळं, पॅकिंगचं ह्याचं पगार वेगळं, आमचे पगार नाही. आम्ही फ्रीवाले आम्ही दोघांना फ्रीवाले. कारण कसं नेमकं आमच्याकडे हात पकडूचं लागतं कामा नाही काय. तर आज मला 100 रुपये होय दी, उद्या 200 रुपये होय दी, असं होतं नाही. आणि त्यांच्या पण मनात येतं नाही काय, तर आम्ही काहीतरी नोकरी केली असती बाहेर तर आमच्या हातात पैसे असले असते. ह्या गोष्टीसाठी म्हणून ओंकारानं आधीच ठरवल्या ह्या दोघांचा पगार म्हणजे पैसे द्यायचे आपल्या ह्याच्यातनं जसे काय होतात तसे. तर दिव्याचं फिक्स पगार आहे आणि बाबूचं चढ उतार असतं. कारण त्याचा पगार कार्यक्रम असते काय कधी कधी धपकन 500चा शर्ट आहे. बाबू दादा बरोबर असलो का त्याचा पगार 5 पट होता, आणि घरात असलो काय स्लो. म्हणजे म्हणते आम्ही जर प्रमोशनचं काम असलं, शूटसाठी गेलो आणि तो जर सोबत असलो तर त्याचे वेगळे पैसे ठरलेले असत. शूटसाठी येतात त्याचे. बाकी एडिटिंग वगैरे झाल्यानंतर कामाचं वगैरे तर वेगळा, पण त्याचे ठरलेले आहेत की प्रत्येक कामाचे जसे 4 कामं गेलो मग 4 कामाचा त्याचा हिशोब वेगळा असतो. असं नाही काय तर बाबूच असं नाही. अजून कोण असलं बरोबर प्रमोशन म्हणजे आमच्या मी सोडून, मी दिव्या सोडून ओंकार बाबू जरी असलो, अजून कोण जरी असलंय तरी प्रत्येकाचे पैसे तो देता. कोणाकच फ्री मध्ये घेणार नाही आपल्या बरोबर. शेवटी मेहनत असा त्याचे पैसे मिळत होते. आणि बरोबरचं टाइम वेळ काढून आपल्या बरोबर दिलेलं असतं. आणि आई काय मी डायरेक्ट साडी आणून घेऊन देतो. आई काय आता कसं. आणि माका म्हणजे जी आवडत ती मग किंमत नसतं त्या साडीची. जी मी ओंकार आधी सांगलेला असतं, आई तुका आवडत ती साडी घे, पैसे बघू नको तू. तर आता पप्पा पण इले, म्हणजे आता जेवण आमचं एकत्रच होता. नंतर तुमका जेवूया आणि त्याच्यानंतर तुमका दिव्यान काही ड्रेस वगैरे घेतले ना तो दाखवते. मस्त असं एकदम भारी आहे. दिव्याची खरेदी पण तशीच असता.
दादाकडे जर काय कार्यक्रम का आधीच 8 दिवस दादाकडे असतो ना, दादा मला ड्रेस होय मग ओंकार त्याच्या बाबतीत पण पैशाचा विचार करणार नाही. ही एक गोष्ट असेल ना. चला जेवण पटापट करा, चल भूक लागली. जेवूया आता. झाली का? जेवण आपलं रेडी झालेलं असा. मी काय रवा फ्राय खाणे नाही म्हणजे हे मसाले जे माझे असत. त्यानंतर ही सुंदर कढी, भात आणि बाकी बसतात खाली. पप्पा जेवण येते त्याच्यामुळे जेवणच नाही आता. चला जेवण करून घेऊया. मंडळी आपलं जेवण वगैरे झालेलं असा आणि तुमका सांगितलेली ती वस्तू दाखवते. दिवा इकडे असा ड्रेस हा अशा प्रकारचा काहीसो ड्रेस आहे हो. ते जरा वेगळाच होता. कलर असो व्हायचो. कलर बदलूचा आता. हा कलर बदलूचा. बदली करूचो हा. कलर बदलूचा. नवरात्रचं वाटतं आहे हो. तर तसं असतं. किती रुपये? 1700. 700? 1700 रुपये. बघून वाटणार आहे 1700 वाटतं आई. हा 1700 किंमत तिची 2000 रुपये सांगितले. म्हणजे आता ते 2 महिने तरी कपडे घेऊचंच नाही वाटतं. इथं आता एकदा घातले आणि काय परत मका वाटणार आहे कामात नाही. घालीन ना की का तरी. त्याला नंतर ना तो देवळात घालून नको काय. फिराक असं थोडी का. इव्हेंट जाताना काहीतरी घालून आणि कोणत्या लग्नात गेला. सगळी लग्नांका एका पाठे आता जे पत्रिका आहे तरी ना. किंवा दोनच लग्नात जातो लोक. कोणी मोठी आहे. कलर व्हाईट दुसरं. ह्याच्यात कलरच असे येतं एकदम. तो फोटो हसतो. सगळ्यांची तयारी चालू हा. कसा बाबूची सुद्धा तयारी चालू आहे. बाबूचा आज काय गॅदरिंग हा. आमची तयारी. शेवटचं वर्ष कॉलेजच्या यांना. यंदा बाबून कॉलेजचे सगळे कार्यक्रम अटेंड केले. येस काहीच चुकवू नाही ना. इस्त्री मारता. इस्त्रीचं काम चालू हा. आणि टाइम आता खूप झालं. किती वाजले? 3:15 झाली. 3:15 झाले. 3:15 आत्ता मी जेवण उठलो. त्या दिवशी ऐकलं की नव्हता लग्नात जाता राहून. हो गडबडीत राहुलाच जाऊचं. ते पण आपले सबस्क्रायबरच असत. हो घराकडे येईल स्पेशल पण. लग्नासाठी साडी पण आणून शिवात बिवात सगळी तयारी करून ठेवलेली पण नंतर राहुला जायचं. राहुला जाऊचं. आम्ही नाही होतो घराकडे. कोणच नाही होते. चला आता. आता हे सगळ्यांचे दौरे आहेत. सगळे सगळ्या घरातून बाय फिराक होते सगळे. त्या घरात जाताला ह्याची माग जाताला तो कॉलेजात जातलो मी बाबाकडे डॉक्टरकडे जातलो मी खेळाक. मंडळी दुपारपर्यंत तर तुम्ही व्लॉग बघितलात. त्याच्यानंतर बराच काय काय झाला. बाकी घरातले सगळे तर गेले. मी खेळाक गेलेले खाली. आपलं एडिटिंगचं काम कम्प्लीट केलं आहे. आणि त्यानंतर कुडामध्ये गेले, सलूनमध्ये त्याच्यानंतर गेले. आणि कमेंट असत सारखे बरेच दिवस काय बिझनेसचे व्हिडिओ आम्ही दाखवतच नाही. म्हणजे काम करताना पण नाही आणि कायच नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की चालू आहे की नाही काय चाललेलं असा. तर आता काय चाललेलं असं तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला कळत. म्हणजे कमेंटमध्ये सगळ्यांना सांगण्यापेक्षा डायरेक्ट व्हिडिओ आता डेली करतोच तर तुमका लगेचच कळून जाईल. तर दिव्या इकडे काम करता. बाबू नाही हा. जसा की दुपारी बोललो बाबूचा गॅदरिंग असा अजून तरी येऊ नाही. टाईम पण तुमका सांगते किती झालो काय चालू आमच्या घराकडे दाखवते. असा वातावरण असा सगळा. दिव्या इकडे ऑर्डर पॅक करता बसन. हे बॉक्स असत सगळे. आणि टाईम आता झालो 12 वाजून फक्त 10 मिनटं असत नाही. आई काय शोधता? काय शोधतं? सत्य पार कोणचा काय असं मध्ये देवचा ना पप्पाकडे देवचं त्यांची नावं घालून ठेवतो. कुडामध्ये पण देवचे असतात. खायची ऑर्डरी दुकानांवरती ठेवचे असतात. हे असत ते सगळे कुरिअरचे जातले. आणि रोज या काम बाबू करता. बाबूचं गॅदरिंग असल्यामुळे हा बाबू नाही ना. मग दिवसाची तुमका जी माणसं व्हिडिओमध्ये असत दिसत असतं त्यांचा रात्रीचं असा काम चालू असतंय बघा. जोरदार. आता टाइम नाही काय औषध असती. टॅब इकडे नाही. दिव्याचा फोन तुमका टाइम दाखवते. हे बघा 11 वाजून 54 मिनिटं झालेली आहेत करेक्ट रात्रीची. अजून मे महिने 2 महिने हा आता मार्च नंतर चालूच होतं ना. म्हणजे 15-20 तारखेनंतर जोरदार. आता एवढं तर स्टार्ट झालेलं असेल बघा. हे सगळे पार्सल असे जे असे बॉक्स पॅक करून जातले. हे आता सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी जाते. गोवा, मुंबई त्याच्या बाहेर पण जातात पुढे पुढे. बेंगलोर, बेळगाव. आता पॅकिंगचं काम चालू असा. मी म्हणजे जस्ट आत्ता मशीनवरनं उठलंय. मसाला थोडंसं पडलेलं दिसत असतलो. आता क्लीन करूचा असा. पॅकिंग जस्ट डबल पॅकिंग सगळं केलंय कम्प्लीट. आणि दिव्या बाबूचं काम करता. कसं वाटतं दिव्या? दोन्ही कामातच पडला. हा दोन्ही मागच पडला.
ऑर्डर काढूचे पण दिव्याक आणि भरूचे पण त्याकाच पडले आहेत. तर बिझनेसचा असा आणि बाकी काय रोजच ह्याच काम चालू असतं घराकडे. तर आता काय नाही, आता थोड्या नंतर क्लीन करूया आणि मस्त मग एडिट करायचो ब्लॉग आणि मग माका झोपायचं असं. माका तर खूप टाईम असतो झोपाक, वेळ लागतो भरपूर. तर बाबूची वाट बघूया, बाबू अजून योग नाही. मंडळी थोड्या वेळची गॅप घेतलो, बाबू इल्लेलो असा आणि आपल्या हातात आता काहीतरी असा तुमका दाखवते. हे बघा, बघू शकताय बाबूक ट्रॉफी भेटलेली असा. गॅदरिंग होता आज आणि काय ट्रॉफीवरती लिहिलेला असा तुमका दाखवते. हे बघा 2025-2026 आदर्श विद्यार्थी बाबूक मिळालेला असा. यंदा त्याचा शेवटचा वर्ष असा. शेवटच्या वर्षात आगत लावून टाकलं. आग ना पेटवून टाकलाय. पेटवून टाकलं. एकदम मस्त भारी आहे बघ आई. खुश मस्त भारी ना. भारीच. म्हणजे कसा काहीतरी केलेल्याच चीज आहे. लक्षात आठवण राहतली. शेवटचं वर्ष आता कायम लक्षात राहू. शेवटचं वर्ष काय आणि यंदाच्याच वर्षात त्यांना एकही प्रोग्राम ह्या करूक चुकवूक नाही. नाही. चुकवूक नाही. सगळ्याच्या सगळ्या कार्यक्रमांक गेलं. मस्त खुश. ब्लॉगचं एंडिंग एकदम जबरदस्त झालं मंडळी. भारीच. आदर्श विद्यार्थी मग असं वाटत होतं बाबू काहीतरी ट्रॉफी मिळत. पण आदर्श विद्यार्थी असे नाही, पण काहीतरी मिळत. मस्त भारी. तर मंडळी आता ब्लॉग एंड करूया. चला बाय बाय.